तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नात्याचा नाद तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. नमस्कार, मी नीलम सावंत. आमचं दळवी पोळी भाजी केंद्र म्हणून आहे. आमची सुरुवात या दळवी पोळी भाजी केंद्राची सुरुवात आमची आई तिने 30 वर्षापूर्वी केली होती. त्याचं उडदाची पिठी तिने पहिल्यापासून सुरुवात केली. त्यानंतर आता 10 वर्षापासून आम्ही बाकीचे घरगुती जेवण वगैरे सुरुवात केली. मालवणी पद्धतीचं जेवण आहे त्याच्यात. त्याच्यानंतर पीठं वगैरे पण देतो. त्याच्यात गव्हाचं पीठ आहे, वड्याचं पीठ आहे, मोदकाचं पीठ आहे, नॉनव्हेजचे प्रकार पण बनवून देतो. जेवण जे बनवतो ते आम्ही इकडनं सप्लाय करतो, म्हणजे इथून येऊन घेऊन जातात जेवण. बाकी जे काही असेल तर ते ऑर्डरप्रमाणे आम्ही बनवून पण देतो. त्याच्यात दिवाळीचे पदार्थ पण येतात, ते सुद्धा आम्ही बनवून देतो. प्रत्येक सणासुदीला कोणाला कसं काय पाहिजे असेल तर त्यासुद्धा ऑर्डरी आम्ही घेऊन बनवून देतो. यामध्ये आमच्या सगळ्या म्हणजे पूर्ण परिवाराचा सहभाग आहे याच्यामध्ये. त्यामध्ये आमची मेन दुसरी आणखी एक हे आहे, शुभदा दळवी म्हणून आहेत, त्यासुद्धा त्यामध्ये त्यांचा सहभाग जास्ती आहे. आम्ही सगळे करतो, सगळे एकत्र मिळून करतो, सगळे घरातलेच आहेत आम्ही. आणि सगळ्यांचे परिश्रमाने अजूनपर्यंत ते चालू आहे. गणपती बाप्पा मोरया. 50 वर्ष झाली गणपती आम्ही इथे स्थापन केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. मी रुक्मिणी विठ्ठल दळवी बोलते. आम्ही आज 52 वर्ष गणपती इथे करतो. आमच्या गावी जाणं आम्हाला शक्य नव्हतं. आमच्या मिस्टरांची मिल बंद झाली आणि आमचा संसार एकदम ह्याच्यात आला डब्यावर. त्याच्यामुळे आम्ही सगळं गणपती वगैरे इथे आणून आम्ही त्याची स्थापना केली आणि इथे आम्ही मनोभावनेची पूजा करतो. आणि तिथपासून आमचा सगळा संसार चांगला सुखा समाधान झाला. आता माझी मुलं करतात, आता त्यांचे वडील नाही आहे, मी आई आहे. आणि मुलं चांगल्या आनंदाने इथे गणपतीची स्थापना करून त्याचे विसर्जन करतो. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. मोरया. दळवी परिवाराचा गणपती मोरया. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.